काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी तिथं मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू केली आहे। दहशतवाद्यांची घरं पाडण्यात आलेली आहेत। त्याच्या छुप्या अड्ड्यांवर शनिवारी छापे मारण्यात आलेत। तसंच छातपाती कारवायांमध्ये मदत करणाऱ्या शेकडो लोकांना ताब्यात घेण्यात आले। या कारवाईत आतापर्यंत 46 पेक्षा जास्त लोकांना सुरक्षा दलांनी ताब्यात घेतलंय। यासोबतच जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानला मदत करणारे स्थानिक दहशतवादी सक्रिय असल्याची माहिती मिळते। अशा 14 स्थानिक दहशतवाद्यांची सुरक्षा यंत्रणांना ओळख पटलेली आहे। काश्मीरमधील गेल्या 2 दशकांमधील ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते। त्यामुळे दहशतवाद्यांभोवती फास आवळलेला जाणार आहे। दहशतवाद्यांचे जाळं नष्ट करणं तसंच भविष्यातील हल्ल्यांना रोखण्यासाठी वेळीच पावलं उचलणं हा या कारवाईचा उद्देश आहे। आणखी काही दिवस ही कारवाई सुरू राहणार असून दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांना ताब्यात घेतलं जाणार असल्याचं कळतंय।